आज आपण ग्राफिक डिझायनिंग मधील व्हिज्युअलायझेशन या विषयासंदर्भात बोलणार आहोत. व्हिज्युअलायझेशन या शब्दाच्या बाबतीमध्ये बरेचसे संभ्रम किंवा बऱ्याचशा गोष्टी थोड्या थोड्या वेगळ्या प्रत्येकाच्या त्याच्या बाबतीतल्या काही संकल्पना आहेत. तर त्या पहिल्यांदा आपण एक डेफिनेशन म्हणून क्लिअर करूयात की व्हिज्युअलायझेशन म्हणजे काय. तर कल्पना करणे म्हणजे व्हिज्युअलायझेशन नव्हे. कल्पना करणे म्हणजे आयडिएशन, कल्पना करणे म्हणजे इमॅजिनेशन, कल्पना करणे म्हणजे थोडंफार कन्सेप्च्युलायझेशन सुद्धा. व्हिज्युअलायझेशन म्हणजे ती तयार झालेली, डोक्यात तयार झालेली कल्पना ही मांडणी स्वरूपामध्ये समोर आणणं आणि पर्टिक्युलरली मांडणीमध्ये ती सुद्धा चित्र स्वरूपामध्ये समोर आणणं, इमेज स्वरूपामध्ये समोर आणणं, दॅट इज कॉल्ड ॲज व्हिज्युअलायझेशन. अगेन वी विल सी की एखादी कल्पना, एखादी आयडिया, एखादी कॉन्सेप्ट जी माइंडमध्ये तयार झालेली आहे ती त्याची मांडणी करता येणं आणि मांडणी शब्दस्वरूपात करता येऊ शकतं किंवा चित्रस्वरूपात करता येऊ शकते. तर त्याच्यातली सुद्धा चित्रस्वरूपातली मांडणी करता येणं, दॅट इज कॉल्ड ॲज व्हिज्युअलायझेशन. इन आता हे व्हिज्युअलायझेशन फक्त ग्राफिक डिझायनिंगला लागू पडतं का, तर नाही. हे बऱ्याच ठिकाणी, बऱ्याचशा ज्या क्रिएटिव्ह प्रोसेसेस आहेत त्या सगळ्या ठिकाणी, म्हणजे तुम्हाला स्कल्पचर करायचं असेल, तुम्हाला पेंटिंग करायचं असेल, तुम्हाला एखादी गोष्ट बनवायची असेल, एखादी गोष्ट मूर्त स्वरूपात करायची असेल, तुम्हाला आर्किटेक्चरल काही एखादी गोष्ट डिझाईन व्हिज्युअलाइज करायची असेल, त्या सगळ्यासाठी व्हिज्युअलायझेशन आहे. व्हिज्युअलायझेशन आता पुन्हा एकदा ग्राफिक डिझायनिंगमधला, जे आपण जे आपल्या फील्डबद्दल बोलतो, ग्राफिक डिझायनिंगमध्ये व्हिज्युअलायझेशनचा दोन प्रकार तुम्ही विचार करू शकता, एक क्रिएटिव्ह व्हिज्युअलायझेशन आणि एक टेक्निकल व्हिज्युअलायझेशन. क्रिएटिव्ह व्हिज्युअलायझेशन मीन्स की ॲक्च्युअल तो जो काही सब्जेक्ट तुम्हाला सांगितला गेला, जी काही गोष्ट किंवा जी काही कॉन्सेप्ट तुम्हाला बोलली गेली किंवा कस्टमरबरोबर जी तुमची इंटरॅक्शन झाली, त्याचं जे काही व्हिज्युअलायझेशन तुम्ही करता, क्रिएटिव्ह व्हिज्युअलायझेशन करता, म्हणजे त्याचं मांडणी करता, त्याचं काहीतरी चित्र काढता, स्क्रिबल करता, दॅट इज क्रिएटिव्ह व्हिज्युअलायझेशन. बट त्याची जी ते व्हिज्युअलायझेशन आता ॲक्च्युअल ग्राफिक डिझाईनमध्ये उतरणार कसं, म्हणजे ह्या क्रिएटिव्ह व्हिज्युअलायझेशन पासून ते ॲक्च्युली ग्राफिक फॉर्ममध्ये कन्वर्ट कसं होणार, कोणत्या पद्धतीनं होणार, कोणत्या प्रोसेसनं होणार, दॅट इज अ टेक्निकल व्हिज्युअलायझेशन ऑफ दॅट क्रिएटिव्ह व्हिज्युअलायझेशन. म्हणजे त्याची प्रोसेस डिफाईन करणं, दॅट इज कॉल्ड, दॅट कॅन बी अंडरस्टूड ॲज अ टेक्निकल व्हिज्युअलायझेशन ऑफ दॅट क्रिएटिव्ह व्हिज्युअलायझेशन. आता याच्यामध्ये अजून एक गोष्ट अशी आहे, टेक्निकल व्हिज्युअलायझेशनचा विचार केला तर, की त्याच्यातल्या ज्या ते जे क्रिएटिव्ह व्हिज्युअलायझेशन आहे, ते क्रिएटिव्ह व्हिज्युअलायझेशन कोणत्या फॉर्ममध्ये किंवा कोणत्या टेक्नॉलॉजीमध्ये, कोणत्या टेक्निकने, कोणत्या टेक्नॉलॉजीच्या संदर्भातून बनणार आहे, किंवा फॉर एक्झाम्पल आपण असं बनवून चालूयात की एखादा लोगो बनतोय, तर तो लोगो किती फॉर्म्समध्ये रिप्लिकेट होणार आहे, किती गोष्टींच्या स्वरूपामध्ये तो रिप्लिकेट होणार आहे, या सगळ्याचा विचार केला तर तो विचार सुद्धा टेक्निकल व्हिज्युअलायझेशनमध्ये येऊ शकतो. म्हणजे आत्ता मी एखादं कोणत्याही प्रकारचं चित्र काढलं, कोणत्याही प्रकारचं मी ड्रॉईंग केलं, ते ड्रॉईंग किंवा ते व्हिज्युअलायझेशन हे मी किती वेगवेगळ्या फॉर्म्समध्ये डेव्हलप करणार आहे, म्हणजे मी फक्त डिजिटल फॉर्ममध्ये करणार आहे का, त्याचं मी प्रिंट पण बनवणार आहे, प्रिंट बनवल्यानंतर मी त्याचं ॲनिमेशन पण करणार आहे का, ॲनिमेशन करणार का मी प्रिंटच्या बरोबरीने त्याच्या एखाद्या मूर्त स्वरूपामध्ये, म्हणजे त्याचं किचन बनवणार आहे का, किंवा त्याचं LED बोर्ड तयार करणार आहे का, किंवा त्याचे काही सिम्बल्स, मेटॅलिक सिम्बल्स तयार करणार आहे का, गिफ्ट म्हणून वापरायला मी ट्रॉफी करणार आहे का, असं जो काही त्या फॉर्मचा मी विचार करतो, बरोबर आहे, म्हणजे रिप्लिकेशन ऑफ दॅट व्हिज्युअलायझेशन, ते सुद्धा त्या टेक्निकल व्हिज्युअलायझेशनचा भाग येतो. आणि ॲक्च्युली या टेक्निकल व्हिज्युअलायझेशनचा इम्पॅक्ट तुमच्या क्रिएटिव्ह व्हिज्युअलायझेशनवरती पडतो आणि मग पुन्हा एकदा असं प्रोसेस होतं, म्हणजे त्यातल्या टेक्निकॅलिटीज लक्षात घेऊन व्हिज्युअलायझेशन परत एकदा मच्युअर्ड होतं आणि त्याचं मग टेक्निकल प्रोसेस विचार करून त्या प्रोसेसमधनं ते व्हिज्युअलायझेशन बाहेर पडतं, म्हणजे त्याचं ग्राफिक स्वरूपामध्ये इम्प्लिमेंटेशन होतं. तो फॉर सो व्हिज्युअलायझेशन कॅन बी कन्सेप्च्युअलाइज्ड ॲज क्रिएटिव्ह अँड टेक्निकल व्हिज्युअलायझेशन. आणि टेक्निकल व्हिज्युअलायझेशनचे दोन पार्ट, एक त्याची प्रोसेस ऑफ इम्प्लिमेंटेशन ऑर डेव्हलपमेंट अँड द टेक्निकल टेक्नॉलॉजी ऑर द रिप्लिकास ऑर व्हॉट एव्हर द थिंग्स ज्याच्यामध्ये
ती रिप्रोड्यूस होणार आहे अशा गोष्टींचा संदर्भ घेणं, या गोष्टी म्हणजे टेक्निकल व्हिज्युलायझेशन झालं. आता या सगळ्या प्रोसेसमध्ये आपण दोन तीन याचे सेशन्स बघणार आहोत, ऐकणार आहोत, ज्याच्यामध्ये आपल्याला काम करायचं आहे. आता याच्यातलं एक बेसिक गोष्ट आपण पुन्हा एकदा अंडरस्टँड करूयात की व्हिजन म्हणजे दृष्टी आणि व्हिज्युअल म्हणजे जे मी पाहतो, आपण जे पाहतो दॅट इज व्हिज्युअल, आणि तशाच संदर्भातलं व्हिज्युअलायझेशन, गोष्टींचं व्हिज्युअलायझेशन किंवा मांडणी चित्र स्वरूपातली म्हणजे व्हिज्युअलायझेशन. तर हे पण आपण अंडरस्टँड केलं पाहिजे की इट इज नॉट अबाउट एनी अदर सेन्सेस. म्हणजे आपला स्किन हा एक टचिंग सेन्स आहे, टेस्ट सेन्स आहे टंगमध्ये, स्मेल सेन्स आहे नोजमध्ये, व्हिजन सेन्स आहे डोळ्यामध्ये आणि हिअरिंग सेन्स आहे तो कानामध्ये. तर दिस इज अबाउट जस्ट व्हिज्युअल मीन्स दृष्टी म्हणजे बघणं, सीईंग अशा पद्धतीशी निगडीत आहे, हे आपण लक्षात घ्यायला हवं. आता याच्यामध्ये आपण डोळ्यांनी पाहतो, तर डोळ्यांनी पाहताना तुम्ही जर बघितलं तर तुम्ही ऑलमोस्ट जर तुमची मान स्थिर ठेवली तर तुम्हाला ऑलमोस्ट एक 180 degrees अजून पर्यंत तुम्ही मान स्टॅटिक ठेवून बघू शकता, ऑलमोस्ट 180 degrees पर्यंत व्हिजनमध्ये पाहू शकता, म्हणजे रात्र तुम्ही नॅचरली पाहत असता. तुम्ही थोडंसं मान हलवून बघितलं तर अजून तुमची 180 degrees व्हिजन जी आहे ती वाढते जवळजवळ 60 degrees, म्हणजे डाव्या साईडनं 30 degrees आणि उजव्या साईडनं 30 degrees, अशी 60% व्हिजन वाढते. आणि तुम्ही जर पूर्ण बॉडी फिरून जर ते बघायला सुरुवात केली तर 360 degrees तुम्हाला व्हिज्युअलायझेशन किंवा म्हणजे बघणं हे होऊ शकतं. तर डोळ्याने पाहिलेलं हे व्हिज्युअलायझेशन आपल्या ग्राफिक डिझायनिंगच्या फॉर्ममध्ये मोस्टली रेक्टँग्युलर फॉर्ममध्ये आपल्याला कन्वर्ट करायला लागतं. म्हणजे तुम्ही कॅमेरा बघितला तर कॅमेरामध्ये स्क्वेअर फॉर्म म्हणजे व्हर्टिकल और हॉरिझॉन्टल, और डिजिटल मीडियाज बघितलं तर कम्प्युटर स्क्रीन बघितला, मोबाईल स्क्रीन बघितला, टी व्ही स्क्रीन बघितला, कुठली LED वॉल बघितली काय, तर इट इज अ रेक्टँग्युलर थिंग. प्रिंट मीडिया बघितला तर मॅग्झिन ॲड्स, होर्डिंग्स, पेपर ॲड्स, दोज आर मोस्टली रेक्टँग्युलर. सो मेजर व्हिज्युअलायझेशन हॅपन्स इन अ रेक्टँग्युलर बाउंड्री, बट इट इज नॉट नेसेसरी बिकॉज समटाइम्स वी सी सम क्रिएटिव्ह थिंग्स डन इन द हँडबिल्स ऑर होर्डिंग्स विच हॅव गॉट अ डिफरंट शेप. किंवा तुम्ही अजून त्याचं मूर्त स्वरूप काही प्रमाणामध्ये शिल्पकलेत बघू शकता की एका फॉर्ममध्ये, म्हणजे पाकळीचा फॉर्म असेल किंवा कुठलाही पेटलचा फॉर्म असेल आणि त्याच्यामध्ये काही ना काहीतरी व्हिज्युअलायझेशन झालेलं असतं. त्या पण ग्राफिक डिझायनिंगच्या बाबतीत आपण विचार केला तर ते मोस्टली रेक्टँग्युलर. म्हणजे काय तर हे जे 360 degrees किंवा डोळ्याने पाहिलेली जाणारी गोष्ट तुम्हाला एका फ्रेममध्ये, रेक्टँग्युलर फ्रेममध्ये बांधायला लागते, मोस्टली रेक्टँग्युलर फ्रेममध्ये बांधायला लागते. हा डिफरन्स, हे गोष्ट अंडरस्टँड करणं फार गरजेचं आहे. दुसरी गोष्ट व्हिज्युअलायझेशनच्या मध्ये एक बघायला लागते ती म्हणजे व्हिज्युअलायझेशन हे रिलेटिव्ह बऱ्यापैकी असतं. म्हणजे आपण एक एक्झाम्पल घेऊ की आपण मोस्ट ऑफ द फिल्म्समध्ये किंवा कॉमिक्स बुक्समधनं एलियन्सच्या बाबतीत चर्चा केली, तर एलियन्स हे आजही तुम्ही बघितलं तर तुमच्या असं लक्षात येईल की त्याला कान, नाक, डोळा, हात, पाय असे जे आपले फॉर्म्स आहेत जे आपण डे टू डे लाईफमध्ये जगतो, सेन्स करतो, पाहतो, ते रिफ्लेक्ट झालेले दिसतात. आणि त्याच्यामुळे ते जरी तो एलियन विचित्र दिसत असला तरी तो एलियन म्हणून आपण अंडरस्टँड करू शकतो, कारण त्याला कुठेतरी एकच डोळा असतो, पण डोळा असतो किंवा कान असा काहीतरी वेगळा आकारात असतो, मग कानाचा सेन्स काहीतरी वेगळा असतो किंवा त्याला नोजमधनं काहीतरी बाहेर वेगळं असतं. देर आर रिलेटिव्हली सिमिलर थिंग्स हॅव बीन इम्प्लांटेड इन दॅट व्हिज्युअलायझेशन अँड दॅट्स वाय इट बिकम सिम्पल. अदरवाईज ते रिलेटच करता येणार नाही, ते ती कॉन्सेप्टच मला समजणार नाही. त्यामुळं व्हिज्युअलायझेशन हे नेहमी रिलेटिव्ह किंवा काही रेफरन्सेसला धरून केलं जातं, हे पण आपण अंडरस्टँड करायला पाहिजे. आता याच्यातला व्हिज्युअलायझेशनमधला जो अजून एक महत्त्वाचा भाग आहे की मग व्हिज्युअलायझेशनिंग पॉवर म्हणजे किंवा ज्याला आपण कल्पनाशक्ती बरंच वाला असं म्हणतो, याच्यामधला एक डिफरन्स किंवा ही जर वाढवायची असेल तर काय करावं लागेल. तर बऱ्याच वेळेला तुम्ही असं ऐकलं असेल की तुमचं ऑब्झर्वेशन चांगलं करा, म्हणजे काय तर तुम्ही गोष्टी ऑब्झर्व करा. परंतु याच्यामध्ये काय आपण प्रोसेस थोडीशी बघूया की तुम्हाला कोणत्या गोष्टी व्हिज्युअलाइज होतात हे जर तुम्ही बघितलं तर त्या गोष्टी तुम्हाला अंडरस्टँड होतात ना मोस्ट ऑफ द केसेसमध्ये, त्या गोष्टी तुम्हाला व्हिज्युअलाइज होतात, मग त्याची मांडणी तुम्हाला दिसायला लागते चित्रस्वरूपातली.
ज्यावेळेला तुम्हाला तुमचा कस्टमर किंवा तुमचा इंटरनल कस्टमर किंवा तुमचा टीम लिडर तुम्हाला काही इन्स्ट्रक्शन्स किंवा इनपुट देत असतो, ते जर तुम्हाला अंडरस्टँडच नाही झालं तर तुम्हाला व्हिज्युअलायझेशन होऊ शकत नाही. तर मग अंडरस्टँडिंग इज द व्हेरी की फॅक्टर. ऑब्झर्वेशन इज अनदर वन ऑफ द गुड स्किल्स फॉर अ व्हिज्युअलायझर. सो अंडरस्टँडिंग ऑफ टॉपिक इज व्हेरी इम्पॉर्टंट इन ग्राफिक डिझायनिंग सेन्स. आणि याच्यासाठी म्हणून आपण ग्राफिक डिझायनिंग किंवा कोणत्याही प्रकारचं डिझायनिंग करत असतो तरी आपल्याला अंडरस्टँडिंग पॉवर वाढवणं आणि त्याच्या टाईपचे जर काही एक्झरसाइजेस असेल तर ते करणं, एक्झरसाइजेस करणं हे जास्त महत्त्वाचं आहे. सो व्हिज्युअलायझेशनला जे स्किल्स रिक्वायर्ड आहे मेन म्हणजे अंडरस्टँडिंग. जेवढं अंडरस्टँडिंग चांगलं तेवढं व्हिज्युअलायझेशन नॅचरल होतं, तुम्हाला फार एफर्ट्स करायला लागत नाही. पण ऑन द कॉन्ट्ररी तुम्ही व्हिज्युअलायझेशनचे म्हणजे व्हिज्युअलायझेशनची मांडणी आहे तुमच्या कल्पनेची, त्यामुळे तुम्ही ह्या मांडणीचे काही एक्झरसाइजेस करू शकता. तर त्यातला एक एक्झरसाइज आपण डिस्कस करू, प्रत्येक ग्राफिक डिझायनरनं प्रॅक्टिस करायला हवा, तो म्हणजे इन द मॉर्निंग यू टेक आउट ऑफ एनी 15 मिनिट्स ऑफ फॉर द एक्झरसाइज. त्याच्यामध्ये तुम्ही कोणताही ठळक विषय न्यूजपेपरमधनं एखादा विषय ठळक विषय म्हणजे रादर त्याचं टायटल हे समोर घ्या आणि इमिजिएट त्याच्यावरती काही स्क्रिबलिंग करा की हे मी चित्रस्वरूपात कसं मांडू शकतो. म्हणजे विषय न ठरवता, विषय न डिस्कस करता इमिजिएटली वाचायचं, तर टायटल वाचायचं, कोणतीही बातमी असेल, कोणताही लेख असेल, कोणताही आर्टिकल असेल, काही असेल, त्याचं टायटल वाचायचं आणि त्याचं चित्रस्वरूपामध्ये ते काढायचा प्रयत्न करायचा. बरोबर आहे. हा एक्झरसाइज तुम्ही पहिल्यांदा चित्रस्वरूपात प्रॅक्टिस करा. सेकंडली तुम्ही काही नंतर 6 महिन्यांनी 7 महिन्यांनी तुम्ही त्याला एक अडजॉइनिंग एक्झरसाइज करू शकता. तो म्हणजे तुम्ही घरातील वेगवेगळ्या वस्तू घ्या, यासुद्धा वस्तू विषय न ठरवता उत्स्फूर्त काही वस्तू निवडा आणि एक विषय ठरवा की मी काय करणार आहे, मी त्याचं वस्तू काय बनवणार आहे आणि मग तो शेप बनवायचा प्रयत्न करा. मग तुम्ही एखाद्या गोष्टीतनं घर बनवा, फूल बनवा, पूल बनवा, मंदिर बनवा, डोंगर बनवा, सून सन बनवा, चंद्र बनवा, एनी फॉर्म, ग्राफिक फॉर्म तुम्ही डेव्हलप करा त्या वस्तूंमधून. वस्तू एकच पाहिजे असताना वेगवेगळ्या वस्तू घ्या आणि त्याच्यापासून तयार करायला लागा. तर असे व्हिज्युअलायझेशनचे काही एक्झरसाइज आहेत, मांडणी, बेसिकली मांडणीचे एक्झरसाइज आहेत, हे आपल्याला करता यायला हवे. आणि दुसरी गोष्ट अंडरस्टँडिंगचे एक्झरसाइजेस हे तुम्हाला जर करता आले तर ते जास्त चांगले. सो आज आपण आपल्या व्हिज्युअलायझेशनच्या टॉपिकमध्ये इथंच थांबूयात की आपल्याला अंडरस्टँडिंगचे आणि व्हिज्युअलायझेशनचे एक्झरसाइजेस डेली प्रॅक्टिस म्हणून करायचे आणि त्याच्यातनं तुमच्या पॉवर्स वाढत जातील. तर नेक्स्ट आपल्या चॅप्टरमध्ये आपण व्हिज्युअलायझेशन ॲक्च्युली कसं करता येऊ शकतं किंवा कसं अंडरस्टँडिंग वाढवता येऊ शकतं हे आपण डिस्कस करणार आहे. आणि मग पुन्हा एकदा त्याच्या टेक्निकल प्रोसेसमध्ये सुद्धा त्याच्या पुढच्या सेशन्समध्ये आपण जाणार आहे. थँक्यू.